नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन कॉन्सेप्टसोबत। मित्रांनो, सध्या 9 ऑगस्ट आदिवासी दिन म्हणून आपण बॅनर हे बनवायला घेतलेलं आहे आणि त्याचं मटेरियलसुद्धा मी तुम्हाला दिलेलं आहे। त्याचा पासवर्ड 2 स्टेपमध्ये व्हिडिओमध्येच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता बघा। आणि त्याआधी इंस्टाग्रामला जर फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि टेलिग्रामलासुद्धा जॉईन करा, कारण तिथं आपण रोज नवनवीन बॅनर आयडियाज हे पोस्ट करत असतो आणि तुमच्या कमेंट्सचा सुद्धा मी तिथं रिप्लाय आहे नक्कीच देत असतो। त्या आणि तुमचे काही सजेशन असल्यास त्याचासुद्धा आपण इथं विचार करत असतो। तर मित्रांनो, थंबनेल बघू शकता तुम्ही। तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की बॅनर हे कुठलं आणि कसं होणार आहे। तर हे आदिवासीचं जे बॅनर आहे, आदिवासी दिवसाचं हे बॅनर बघू शकता तुम्ही एक, आणि हे दुसरं बॅनर आहे। याचे दोघींचे PLP मी तुम्हाला दिलेली आहे। तर सुरुवात करूयाच्या बॅनर एडिटिंगला। सुरुवात आधी पिक्सेललॅब ॲप्लिकेशन हे ओपन करून घ्यायचं आहे आणि त्याची साईज रँडमली ही 5000 × 5000 अशी स्क्वेअर फॉर्मॅटमध्ये सिलेक्ट करून घ्यायची आहे। आणि तुम्हाला जे मटेरियल दिलेलं आहे ते तुम्ही एक्स्ट्रॅक्ट करून घ्या आणि त्यातलं पहिलं जे बॅनर आहे त्याचं बॅकग्राऊंड आपण इथं सिलेक्ट करून घेऊया। तर मित्रांनो, असेच प्रत्येक PNGs आपण इथं ॲड करून आपलं हे बॅनर बनवणार आहोत। तर तुम्हाला हे बॅनर नक्की आवडल्यास तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की कराल हीच अपेक्षा आहे। मित्रांनो, हे बॅनर्स बनवायला खूप मेहनत लागते आणि खूप वेळ लागतो। तर तुम्हालाही समजत असेल की हे बॅनर कशा पद्धतीने आपण हे तयार करत असतो। तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून भविष्यात येणारे प्रत्येक व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील। तर बघू शकता मित्रांनो, हे आदिवासी दिवसचे जे बॅनर आहे ते आपण इथं एडिट करत आहोत। त्या बॅनरची PLP आणि PNG मटेरियल आपण हे प्रोव्हाइड केलेलं आहे, तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही ते अरेंज करायला। तर मित्रांनो, पासवर्ड टाका, फाईल एक्स्ट्रॅक्ट करा आणि तुमचं बॅनर हे तुम्ही बनवू शकता।
तर इथं हे बॅनर सेव्ह करून आपण ते इन्हान्स करण्यासाठी AI फोटो इन्हान्सर या ॲपमध्ये आपण ते घेऊन आलेलो आहोत. यामुळे त्याची क्वालिटी ही इन्हान्स होते. मित्रांनो, वास्तुशांती आणि गृहप्रवेश या विषयावर सुद्धा आपण बॅनर बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. हे बॅनर तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि इन्फिनिटी फॉन्ट्सचं जे पॅक आहे ते सुद्धा आपण दिलेलं आहे. तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही चेकआउट करा आणि ते फॉन्ट डाउनलोड करा आणि आपले बॅनर हे झकास बनवा. तर इथं आपलं हे दुसरं बॅनरसुद्धा कंप्लीट झालेलं आहे आणि दोघी बॅनर हे आपले रेडी आहेत. तुम्हाला हे नक्कीच आवडले असतील. जर बॅनर आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा
आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, अशाच बॅनर एडिटिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया आपण आता पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.